कसाल हेदू रस्त्यावर खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य पसरलंय। त्यामुळे या रस्त्यानं प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागतोय। या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावं अशी मागणी सध्या होते। हेदुळ खोटले वायंगवडे या गावातील ग्रामस्थ कसालला येण्यासाठी याच मार्गाचा अवलंब करतात, परंतु रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे असल्यामुळे प्रवास करताना नाहक त्रास सहन करावा लागतो। तसंच अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या आंगणेवाडी जत्रेला जाण्यासाठी हाच रस्ता जवळ असल्यामुळे अनेक भाविक याच मार्गाचा अवलंब करतात। तेव्हा लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करून होणाऱ्या त्रासापासून ग्रामस्थांना मुक्त करावं अशी मागणी सध्या होते। राजेश हेदळकर, कोकणशाही, हेदुळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।